नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। सिंधुदुर्गातील आरोग्य यंत्रणेने घेतला आणखीन एक बळी। मालवण बाजारपेठेत पाणी आणि कोकणातील 50,000 लाडक्या बहिणींचे अर्ज रद्द। आता पाहूया सविस्तर बातम्या। शिक्षकांच्या प्रयत्नांमुळे शाळेचा पहिला नंबर आलाय, यासाठी सर्व शिक्षकांचे मनापासून अभिनंदन करतो, असे उद्गार शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी काढलेत। जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा चराठा नंबर 1 चा पीएमसी मधून बेस्ट शाळा म्हणून पहिला क्रमांक आल्याबद्दल परब यांनी शिक्षकांचा पुष्पगुच्छ देऊन तसेच मुलांना खाऊ वाटप करून अभिनंदन केलं। यावेळी शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष उमेश परब, सरपंच प्रचिती कुबल, मुख्याध्यापिका पेडणेकर, कुंभार बाळू वाळके, राजू कुबल, क्लेट्स फर्नांडिस आदी उपस्थित होते। या शाळेचे शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष उमेश परब, सरपंच सौ प्रचिती कुबल, मुख्याध्यापिका पेडणेकर मॅडम, शाळेचे सहाय्यक शिक्षक सौ शिंदे, सौ अदिती चव्हाण, सौ कुमार मॅडम व सर्व शिवसेना जिल्हा पदाधिकारी, त्याचप्रमाणे माजी सरपंच बाळू वाळके, राजू कुबल, क्लेट्स फर्नांडिस, व्यासपीठावर सर्व उपस्थित मान्यवर आणि सर्व पंच कंपनी सर्वात आनंद होतो की आमच्या तालुक्याचा या जिल्ह्यामध्ये नंबर 1 आला, तेव्हा खरोखर मला आनंद होतो। कारण माझं सुद्धा शिक्षण हे प्राथमिक शाळेतच झालं, त्यामुळे मी प्रत्येक वेळी ज्यावेळी प्राथमिक शाळेत जातो, आमची 4 नंबर शाळा असेल सावंतवाडीतली, काल आम्ही केंद्र 1 नंबर शाळेचं आम्ही उद्घाटन केलं कोणींचं सावंतवाडीमध्ये, किंवा अनेक गावात आम्ही जात असतो, तर खरोखरच एक बरं वाटतं की अजूनही पटसंख्या जरी कमी झाली प्रत्येक शाळेतली तरी अजूनही पालकांची मनस्थिती तर चांगलं शिक्षण मिळत असेल तर प्राथमिक शाळेत पाठवण्याची आहे। आता मी माहिती घेतली तर काहीतरी 250 मुलं होती आणि एका काहीतरी 80 मुलं आहेत। याच्यानंतर मी बाळूवाळकेला कारण विचारलं तर ओजस शाळा झाली म्हणून त्या पालकांनी इथं मुलं पाठवली होती, पण ओजसचं जेव्हा गेलं नामांकन गेलं त्यावेळी पालकांनी शाळेतली मुलं पण बाजूला केली। मला सांगायचं आहे की आमच्या 4 नंबर शाळेत सुद्धा चांगले मुलं, इथं सुद्धा शाळेत 70 मुलं आहेत, मला वाटतं 60 उपस्थित दिसतात, 70 आहेत, आता मुलं होतो 60 जण आले, म्हणजे हजेरी सुद्धा चांगली आहे। चव्हाण मॅडम मी बघत होतो, चव्हाण मॅडम मुलांना बसत होते, म्हणजे काय शिकवतात म्हणजे पहिल्या गोष्टीला शिकवणं कठीण असतं कारण की लहान असतात, पण बघतोय मी शिक्षक सुद्धा शिंदे मॅडम असतील, सर्व शिक्षक असतील, तुम्ही जी मेहनत घेतली त्याच्यामुळे शाळेला तुमचा पहिला नंबर आला। 8 तालुक्यातले 8 शाळेत तुम्ही जो पहिला नंबर घेतला तो सर्व शिक्षक वर्ग किंवा उमेश परब त्यांचे सर्व सहकारी, सरपंच, उपसरपंच, बाळू वाळके, ते सर्व ज्यांनी शाळेला पहिल्या नंबरमध्ये प्रयत्न केला त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो। असंच तुम्ही काम करत आणि बाळू वाळकेंनी आणि सरपंचांनी खंत होऊन दाखवली की ती भिंत आहे, ही भिंत पडायला आलेली, तर विचार जरा ही जी जमीन आहे ती देवस्थानची आहे, त्याच्यामुळे काय करता येत नाही असं त्यांनी म्हटलं, तर मी जास्तीत जास्त ती जी भिंत आहे एक खासदार मित्राला वापरता येतो का, आमदारांनी वापरता येतो का, आणि त्याच्यातनं जर काय नाही झालं तर मी स्वतःची भिंत बांधून तो करता 1-2 दिवसातच मी त्यांना निरोप देईन, चौकशी करेन बांधता येते का, पीडब्ल्यूच्या माध्यमातून संरक्षण भेटवून बांधता येईल का याची चौकशी करतो। नाहीतर आपण जेव्हा एक पाऊस कमी झाला की त्याचं एक काम चालू करून मी तुम्हाला ती भिंत बांधून, कारण तुमच्या मुलावर वगैरे ती पडू शकते, त्या प्रत्येक वेळी पुढचा दिवस कसा असेल आपण सांगू शकत नाही। असंच तुम्ही मुलांना शिक्षकांना सांगू शकतो की असंच मुलांना शिकवत राहा, असंच तुम्ही त्या कमवून राहा। मुलांना पण सांगतो तुम्हाला मी चॉकलेट आणलंय, सगळ्यांनी चॉकलेट तुम्ही खा, बरोबर ना, आम्हाला तेव्हा कोण देत नव्हतं आमच्या वेळी, तुम्हाला चॉकलेट छोटीची भेट म्हणून देता येते, चॉकलेट पाहिजे ना तुम्हाला, अभ्यास करायला पाहिजे।
चॉकलेट घ्या. सर्व मुलांचं पण अभिनंदन. मुलांशाळेशिवाय काय पहिला नंबर मिळालेला नाहीये. आणि एक ते तुम्ही आधी नाव होतं शिक्षक माझी मुख्याध्यापिका वर्षाच्या काही इथं नाही, पण त्यांचं सुद्धा मला अभिनंदन करतो की त्यांनी सुद्धा प्रयत्न केलेले आहेत. त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. परत एकदा तुमच्याकडनं जर का तुम्हाला मदत पाहिजे असेल आम्ही निश्चितपणे करू आणि दिलेला शब्द निश्चितपणे मी तो गाडग्याचा पूर्ण करेन अशी तुम्हाला खात्री देतो. 1 ऑगस्ट पासून मासेमारीला सुरुवात झाली आहे. मच्छीमारांनी मासेमारीसाठी समुद्रात जायलाही सुरुवात केली आहे. मच्छीमारांना कमी जास्त प्रमाणात मासे देखील मिळू लागलेत, परंतु शासनाच्या उदासीनतेवर मच्छीमारांनी नाराजी व्यक्त केली आहे. नमस्कार, मी मनोज धुरत. मच्छीमारी चालू झालेली आहे सध्या. ऑलरेडी गव्हर्नमेंटने रूल केलेलं की 15 ऑगस्ट, पण 1 ऑगस्टपासून आम्ही चालू केलेलं. बऱ्यापैकी मच्छी मिळतं आता, तसं काय नाही, चांगली मच्छी मिळतं वगैरे, व्यवस्थित सगळं चालू आहे. कांडाळी सध्या आम्ही वापरतो, नाही अजून चाली झालेली नाही आहे, कारण सुरमई वगैरे अजून सध्या तरी आम्ही रिस्क घेत नाही, कारण वातावरण अजून कधी बदलत असता किंवा काय वगैरे त्याचा प्रॉब्लेम असता. त्याच्यामुळे आता नारळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर ॲक्च्युली धंदो चालू होता, पण आम्ही थोडंसं रिस्क घेऊन किंवा हे करून जीवावर उदार होऊन म्हणतात त्याप्रकारे आम्ही जरा धंद्याची सुरुवात करतो. तसं बघितलं मग ठीक, आता 4 वाजता जातो पहाटे, तर मग 7 वाजेपर्यंत बंदरात येतो, कारण 2 ते 3 तासाचा हे प्रवास असता. त्याच्यामध्ये रिक्स असता नाही असं नाही, पण चालला सध्या जीवावर उदार. त्याच्यामध्ये सुरमई, बांगडो किंवा सौंदाळो, चिंगूळ वगैरे बऱ्यापैकी मच्छी मिळतं आता सगळीकडे, म्हणून जरा आम्ही रिक्स घेतो जीवावर उदारून. दर्यावरती म्हटलं की जरा रिक्स असता. सध्या तरी आम्ही 24 फूट किंवा 26 फूट, 28 फूट, 30 फुटापर्यंत आम्ही बोटी घेऊन जातो. यामाचे आउटबोट इंजिन चला चालू आहे सध्या. फिशिंगच्या बोटी आता चालू होतीलच 15 ऑगस्ट नंतर, म्हणजे नारळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर चालू होतीलच. त्याच्यानंतर मग नाही वगैरे म्हणजे सगळे मोठ्या प्रॉपर धंदे सगळे चालू होतात मच्छीमारीचे. तर सध्या तरी आम्ही आपल्या छोट्या बोटी घेऊन जातो. सध्या तरी बघितलं तर गव्हर्नमेंट आमका काय म्हणजे असं प्रॉपर बघितला तर आमका त्याचा बेनिफिट असं काहीच नाही, पण आम्ही आमच्या जीवावरती उदार होऊन किंवा धंदो करतो. तसं बघितलं तर फॅसिलिटी भरपूर आहेत, पण गव्हर्नमेंट पाहिजे तसं फॅसिलिटी आमका देत नाही अजून तरी. खलाशी म्हणा किंवा तांडेल म्हणा किंवा मालक लोकांना परतावं, डिझेल परतावं किंवा आम्ही तेल जा खरेदी करतो सरकारकडनं किंवा काय, त्याचं काय अजून काय बेनिफिट असं काय मिळत नाही पाहिजे तसा. पण तरीही कसं आपलं पारंपरिक धंदो हा, त्याच्यामुळे तो करूच होत लागतं आमका. सध्या तरी आम्ही 15-16 वावापर्यंत आम्ही जातो सध्या, कारण जसं मच्छीचं चाल असतात त्याप्रमाणे आमका जाऊचं लागतं. त्या नारळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर सगळे धंदे चालू होतात, म्हणजे नाही म्हणा किंवा फिशिंग म्हणा किंवा पर्सन नेट, मिनी पर्सन नेट किंवा इतर धंदे छोटे मोठे ते सध्या नंतरच चालू होतात. पण आम्ही आता जीवावरून तसं म्हटलं तर जीवावर उदार होऊन आम्ही हे धंदे सध्या करतो. आमका नाही म्हटलं तरी 3 ते 4 जाळी सौंदाळ होतो आमका, करमट होती 4 जाळी, आणि सवनिया त्याच्या म्हणजे सुरमई म्हणा किंवा बांगडो म्हणा किंवा इतर मावरा त्याच्यामध्ये आज मिळाला आमका. 2-3 दिवस काही नाही होता त्याच्यात, आम्ही नुसतं आपला असे जाऊन येलो तेल खर्च करून. तरी म्हटलं तर आम्ही 3 वाजता घराकडे उठतो, म्हणजे अलाराम लावून वगैरे. 4 वाजेपर्यंत आम्ही इकडनं नसतावरनं म्हणजे समुद्रात जातो. त्याच्यानंतर मग कसं असतं की आम्ही तिकडे गेल्याच्यानंतर वातावरण कसं, हवा किंवा जर मौजा जास्त असतात तर मग थोडं टाईम लागतं आमका जाऊ. त्याच्यानंतर मग आम्ही जाळी वगैरे मारतो असं. तर काय मच्छी मिळत ती सांगू शकत नाही, म्हणजे काही मिळू शकतं, करमट मिळत किंवा चांगली मच्छी मिळत किंवा काय, पण त्या आशेवरती आम्ही जातो की काहीतरी चांगली मच्छी आमका मिळत
या आशेवरती आम्ही सध्या जातो. ते रक्ताच्या थारोळ्यात पडलेला ते बघितल्यानंतर ना अंगावर शहारा आणण्यासारखी तो प्रसंग होता. जवळपास 1.25 तास तो तशा प्रकारे पडून होता ना की बघायला ते कसं तरी वाटत होतं. त्याच्यावर वेळेत जर ॲम्ब्युलन्स मिळाली असती तर आज एक प्राण वाचला असता. सुसज्ज असं हॉस्पिटल होईल असे आश्वासनं देणारे कितीतरी राज्यकर्ते आपल्या निवडणुकीमध्ये आपल्या स्वतःच्या स्वार्थाच्या पोळ्या भाजून घेऊन मोती तलावमध्ये 4.5 कोटी काय असतील एक्झॅक्ट किंमत माहीत नसेल मला, पण ह्या अशा सुशोभीकरणासाठी एवढे पैसे खर्च करतायत आणि साधी ॲम्ब्युलन्स आपल्या हॉस्पिटलमध्ये ठेवू शकत नाही. आरोग्य यंत्रणा ही स्ट्रॉंग व्हायला पाहिजे की गोव्याच्या जीवावर आपण किती दिवस राहू. आयुष्य हे विधात्यानं लिहिलेलं एक पान आहे. पहिलं पान जन्म तर शेवटचं पान मृत्यू. मधली पानं म्हणजे सुखदुःखाने रेखाटलेले क्षण, आपुलकी, जिव्हाळा, सहवास आणि आनंदाच्या क्षणांचा सुवर्णाक्षरांनी लिहिलेल्या आयुष्याचा प्रवास जेव्हा अर्ध्यावरच थांबतो तेव्हाच हाच केलेला जीव लावलेल्या सगळे सोयऱ्यांसाठी आक्रोश बनून जातो. असाच प्रसंग कारिवडेतील युवकासोबत घडलाय. घराची डागडुजी केली अन लग्नाची तयारी केली. वडिलांचं छत्र हरवलेल्या त्या मुलासाठी तिची आईच सर्वस्व होती. किती आनंदात होते ते. 3 ऑगस्ट रविवारी त्याच्या सुट्टीचा दिवस. चिकन आणावं म्हणून तो चराठ्यात एका दुकानात गेला. तिथून चिकन घेऊन घरी निघाला, पण वाटेतच नियतीच्या क्रूर जाळ्यात अडकला. रक्तबंबाळ अवस्थेत पाहिल्यावर त्याच्या भावाच्या पायाखालची वाळूच सरकली. त्यानं अक्षरशः टाहो फोडला. ॲम्ब्युलन्स आणण्यासाठी सैरावैरा पळत गेला. तब्बल 1.5 तासांनंतर ॲम्ब्युलन्स आली, पण त्यावेळी खूप उशीर झाला होता. परशुरामसाठी तो दिवस अखेर काळाच दिवस ठरला. हा प्रसंग आहे चराठे येथील अपघाताचा. कारिवडे डंकवाडी येथील परशुराम पोखरे हा युवक म्हापसा येथील एका कंपनीत कामाला होता आणि रविवारची सुट्टी असल्यामुळे तो काही कामानिमित्त गावी आला होता. चराटा इथं चिकन घेऊन तो आपल्या घरी जाण्यासाठी निघाला. चराटे उटवणे रस्त्यावरील ग्रामपंचायतीपासून सुमारे 50 मीटर अंतरावर असलेल्या नमसवाडी येथील चढावावर त्याच्या दुचाकीवरील ताबा सुटला आणि ती बाजूच्या दगडाला धडकली. ती धडक इतकी जोरदार होती की परशुराम गाडीवरून उडून खाली पडला. त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. हा अपघात घडल्यानंतर परशुराम पोखरे यांची अवस्था पाहून सारेच सुन्न झाले. त्या क्षणाविषयी बोलताना त्यांचा मित्र अमोल ठाकूर भाऊक झालाय. परशुराम पोखरे उर्फ पंकज पोखरे हा माझा एकदम जवळचा मित्र. म्हणजे आम्ही लहानपणापासून मजा मस्ती मस्करी काही असू दे एकत्र राहिलेले आहे. आणि अचानक आमच्यातून एक माणूस निघून जातोय थोड्याशा आरोग्य यंत्रणेच्या चुकीमुळे. तर ते मनाला एवढं लागण्यासारखं होतं की असं कोणाच्या बाबतीत होऊ नये. एखाद्या आईला आपल्या मुलाचा मृतदेह समोर बघून त्याची मनाची काय अवस्था झाली असेल हे प्रत्येक आईलाच कळू शकतं. अपघाताची खबर मिळताच त्याचा भाऊ प्रथमेश पोखरे तिथं दाखल झाला होता. परशुरामला तात्काळ वैद्यकीय उपचारांची गरज होती. त्यासाठी प्रथमेशनं ॲम्ब्युलन्ससाठी सगळीकडे फोनाफोनी केली. 108 ला कॉल केला, पण तब्बल 1.5 तासांनंतर रुग्णवाहिका दाखल झाली. तोपर्यंत सावंतवाडी रुग्णालयात त्याला दाखल करण्यात आलं होतं. इथं गंभीर अपघातग्रस्तांसाठी कोणत्याही प्रकारचे उपचार होत नसल्यानं रक्तस्राव होतच होता. या रुग्णालयातून एकच उत्तर होतं, बांबोळीला घेऊन चला. पण रुग्णवाहिकाच इथं उपलब्ध नसल्यामुळे 1.5 तासांनंतर त्याला रुग्णवाहिकेत घालून बांबोळीच्या दिशेने निघाले होते. पण खूप उशीर झाला होता. वाटेतच परशुरामनं प्राण सोडले. हॉस्पिटलमध्ये मिळालेली वागणूक आणि रुग्णवाहिकेसाठी करावी लागलेली धावपळ याबद्दल संताप व्यक्त करण्यात येतोय. पंकज हा ऍक्सिडेंट झाल्यानंतर काही क्षणातच मला कळलंय की इथे ऍक्सिडेंट झालेला आहे. क्षणाचाही विलंब न करता आम्ही निघालो दोघं पण. माझा मित्र एक नामदेव राणे आणि मी हॉस्पिटलमध्ये नेत होतो तेव्हा म्हणजे चढवत होते तेव्हाच माझं येणं झालं तिथे. आणि बघितलं तर ते रक्ताच्या थारोळ्यात पडलेला ते बघितल्यानंतर ना अंगावर शहारा आणण्यासारखी तो प्रसंग होता की मी डॉक्टरना विचारतोय की इथे काय झालेलं आहे त्याच्यावर प्राथमिक उपचार करू शकतो का. पण तिथे मला मनासारखा रिस्पॉन्स मिळाला नाही. ते फक्त आपापल्या लिखाणांमध्ये आणि त्या ICU मध्ये एक सिक्युरिटी ठेवलेला होता. त्यालाच सांगितलेलं होतं की आतमध्ये कोणाला येऊ देऊ नको. काचेतून बघितल्यानंतर ते वाटतंय की ते अशा प्रकारचं ते दृश्य होतं ना
की निघालो तिथून, आपलं नवंग हॉस्पिटल आहे तिथून चितारीच्या हॉस्पिटल पर्यंत सगळ्या हॉस्पिटलमध्ये मी जाऊन आलो की अँब्युलन्स मिळेल का. तर त्यांचं ते अँब्युलन्स कोडिंग मिळायला तयार नाही. तिथे 108 ला फोन केला पण तो अर्धा पाऊण तासाने येणार म्हणून सांगितलेलं. जवळपास 1.25 तास ते तो तशा प्रकारे पडून होता ना की बघायला ते कसं तरी वाटत होतं ते सगळं. तर प्राथमिक उपचार झालेच नाहीत. आणि महत्वाची म्हणजे रविवार असल्यामुळे डॉक्टर नव्हते का, सिस्टम मध्येच डॉक्टर नाहीयेत अशा तिथलं हे होतं. काही हालचाली होत नव्हत्या, एकदम अशी बारगळलेली आरोग्य यंत्रणा. नावाला हॉस्पिटल आहे असं वाटत होतं ते. त्याच्यानंतर 108 ला फोन केल्यानंतर एका तासाने अँब्युलन्स येणार होती. बांद्याची अँब्युलन्स होती. पूर्ण सिंधुदुर्गात फक्त 3 अँब्युलन्स आहेत. योग्य वेळी जर उपचार झाले असते तर कदाचित परशुराम आज आमच्यात असता, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. अपघात झाल्यापासून तो हॉस्पिटलमध्ये येईपर्यंत अर्धा तास निघून गेला असेल आणि बेडवर पडून राहून त्याला 1.25 तास गेला असेल. अँब्युलन्स यायला 1 तास गेला असेल. तर हे सगळा वेळ बघता 12:15 ऍक्सिडेंट झालाय. तिथून तो बांबोळीला पोहोचेपर्यंत 3:30 वाजलेले होते. म्हणजे जवळपास 3 तास तो माणूस तसाच विदाऊट उपचाराशिवाय आहे. तर ह्या गोष्टी अशा परत होऊ नये, कारण वेळेत जर अँब्युलन्स मिळाली असती तर आज एक प्राण वाचला असता. तर याच्या अगोदर सुद्धा असे कितीतरी ऍक्सिडेंट होऊन आपले प्राण गमावलेले आहेत. हे भविष्यात होता कामा नये. सिंधुदुर्गात गंभीर स्वरूपाचे अपघात झाल्यास त्यांच्यावर उपचार करणारी कोणतीच यंत्रणा नाही. ना वेळेत रुग्णवाहिका मिळते ना उपचार मिळतात. फक्त निवडणुकीच्या काळात मल्टी स्पेशालिटी उभारण्याचं आश्वासन दिलं जातं, मात्र त्यासाठी पावलं उचललेली दिसत नाहीत. लोकप्रतिनिधींकडून होत असलेल्या धूळफेकी विरोधात कारेवडे वासियांनी मात्र आता आक्रमक पवित्रा घेतला. हे मित्रपरिवार, मित्रमंडळ आणि सगळा गाव, पूर्ण कारेवडे गाव आहे, हा एकत्र येऊन एकच आम्ही ठरवलेलं आहे की निवडणुकीवर बहिष्कार घालायचा. दुसरी गोष्ट, आम्ही वेळोवेळी याच्यावर अर्ज करत राहू की कधी आपल्याला मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल होईल, सुसज्ज असं हॉस्पिटल होईल, असे आश्वासनं देणारे कितीतरी राज्यकर्ते आपल्या निवडणुकीमध्ये आपल्या स्वतःच्या स्वार्थाच्या पोळ्या भाजून घेतल्या असतील. पण याच्यावर कोणीही उपाययोजना करत नाहीत. निवडणुकीच्या काळांमध्ये फक्त हॉस्पिटल, आम्ही मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल बनवू किंवा बाकी तुमचे रस्ते सुखसोयी करू. आज तुम्ही बघितलं तर मोती तलावमध्ये 4.5 कोटी काय असतील एक्झॅक्ट किंमत माहीत नसेल मला, पण ह्या अशा सुशोभीकरणासाठी एवढे पैसे खर्च करतायत आणि साधी अँब्युलन्स आपल्या हॉस्पिटलमध्ये ठेवू शकत नाही. तर ही एकदम म्हणजे निंदनीय बाब आहे. स्थानिक राज्यकर्त्यांचं हे अपयश मानलं जायला पाहिजे. आता आम्ही असं ठरवलेलं आहे की प्रत्येक महिन्याला किंवा प्रत्येक आठवड्याला लेखी अर्ज आणि खाली पूर्ण जे आम्हाला या लढ्यामध्ये म्हणजे मदत करणार आहेत त्यांच्या सह्या घेऊन आम्ही प्रत्येक शासन दरबारी जाणार आहोत. म्हणा स्थानिक आमदार म्हणा, नगरपालिका म्हणा, पंचायत समिती म्हणा, प्रांत ऑफिस म्हणा, जिथे जिथे आम्हाला पोहोचता येईल तिथे आम्ही आमच्या मागण्यांचा अर्ज आम्ही पोहोचवणार आहोत. आणि एवढंच नाही तर मुख्यमंत्र्यांपर्यंत अर्ज घेऊन जाण्याची आम्ही तयारी ठेवलेली आहे. त्याचा नेहमीच आम्ही पाठपुरावा करत राहू. याच्यावर आम्हाला न्याय मिळायलाच पाहिजे. आरोग्य यंत्रणा ही स्ट्रॉंग व्हायला पाहिजे. कित्येक दिवस आपण बांबोळी गोव्याच्या जीवावर आपण किती दिवस राहू. या लढ्यात सिंधुदुर्ग वासियांनीही सहभाग घ्यावा आणि पाठिंबा द्यावा असं आवाहनही त्यांनी केलंय. अपघातामध्ये मिळणारी मदत ही अतिशय तुटपुंजी असेल, पण तो जीव परत येणार नाही. ती जखम झालेली आहे, ती कधी भरून येणारी नसणार आहे. तर आम्ही ज्या लढ्यामध्ये आता उतरलोय, आम्ही सगळेजण मित्र परिवार जे या लढ्यामध्ये उतरलोय त्यांना सहकार्य करायला पाहिजे अशी माझी नम्रपणे आपल्याला विनंती आहे. सिंधुदुर्गात मृतावस्थेत असलेल्या आरोग्य यंत्रणेनं आणखीन एका जीवाचा बळी घेतलाय. असे आणखीन किती परशुराम पोखरे गेल्यानंतर यंत्रणेला जागेल हाच प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होतोय.
मालवणला मुसळधार पावसानं झोडपून काढलाय, त्यामुळे मालवण जलमय झालाय. पाहुयात हे एक्सक्लुझिव्ह दृश्य. वाभे वैभववाडी नगरपंचायतीच्या हद्दीत नगरविकास खात्याच्या वतीनं विकास आराखडा बनवण्यात आलाय. एकूण 19 योजनांसाठी शहरातील विविध भागातील जमिनी आरक्षित करण्यात आल्यात. याबाबतची माहिती नगराध्यक्षा श्रद्धा रावराणे आणि मुख्याधिकारी प्रतीक थोरात यांनी पत्रकार परिषदेत दिली. शहरात नेमकं कुठं आरक्षण पडलंय पाहूया. आपल्याला कोणतरी शहर स्थापन झाल्यानंतर 3 वर्षात शहर स्थापन झाल्यापासून 3 वर्षापर्यंत आपल्याला शहराचा विकास आराखडा मंजूर करायचा असतो. ही प्रोसेस आतापर्यंत लांबलेली होती विविध कारणामुळे. ही प्रोसेस आता आपण बऱ्यापैकी त्या प्रोसेसच्या अंतिम टप्प्यात आलो आहोत आणि त्या अंतिम टप्प्यात त्या कायद्याच्या कलम 26 नुसार आपण विकास आराखड्याचा जो ड्राफ्ट आहे, मसुदा आहे, तो मसुदा आपण राजपत्रात दिनांक 31 तारखेला प्रसिद्ध केलेला आहे. 31 जुलै रोजी तो प्रसिद्ध केलेला आहे आणि त्यामध्ये लोकांना त्यामध्ये काही हरकती किंवा सूचना असतील, त्या सूचना घेण्यासाठी लोकांना 30 दिवसाची मुदत दिलेली आहे. तो जो मसुदा आहे किंवा जो ड्राफ्ट पब्लिश केलेला आहे तो नगरपंचायत कार्यालयामध्ये सर्वांसाठी अवेलेबल आहे आणि त्याचा जो नकाशा आहे तो सुद्धा नगरपंचायत कार्यालयामध्ये लावलेला आहे. आणि दुसरं ठिकाण म्हणजे जे नगररचना विभाग आहे सिंधुदुर्ग शाखा, तिथेही तो सर्वांसाठी अवेलेबल आहे. लोक तिथं पाहू शकतात आणि ज्यांना त्याच्यावर हरकती किंवा सूचना असतील तर लोकांना नगरपंचायत कार्यालयाकडून एक फॉर्म मिळेल. त्या फॉर्मवर ते हरकती आणि सूचना 30 दिवसाच्या लोकांना जमा करण्याचे आम्ही आवाहन केलेले आहे. 30 दिवसाच्या म्हणजे कधी? 30 दिवसाची मुदत 31 जुलै पासून 31 ऑगस्ट पर्यंत. सगळा 100% क्षेत्रावरचा डीपी प्लॅन आम्ही तयार केलेला आहे. त्यामध्ये 58% क्षेत्रावर ग्रीन झोन टाकलेला आहे आणि 58% आणि 19 आरक्षण एकूण त्यामध्ये प्रस्तावित केलेले आहे. हे कुठे आहे? त्याला सर्वे नंबर 43P. 43P आणि जागा किती दिली आहे? 0.43 हेक्टर म्हणजे 43 गुंठे. त्यानंतर गार्डन आहे 53 गुंठे. 47 सर्वे नंबर 47 मध्ये. स्पोर्ट कॉम्प्लेक्स आहे 59 गुंठे. सर्वे नंबर 46 आणि 47. त्याला जागा किती आहे? 59 गुंठे. सर्वे नंबर 46 आणि 47. क्रेमेशन ग्राउंड. काय क्रेमेशन ग्राउंड म्हणजे जे लोकांना प्रेत पुजण्यासाठी जागा असते ना, स्मशानभूमी थोडक्यात. 23 गुंठे आहे सर्वे नंबर 50 मध्ये. सर्वे नंबर 50 मध्ये. त्यानंतर वॉटर किती जागा? 23 गुंठे. वॉटर ट्रीटमेंट प्लॅन्ट जलशुद्धीकरण केंद्र सर्वे नंबर 77 मध्ये. 81 गुंठे जागा आहे. सर्वे नंबर 77. 81 गुंठे. लायब्ररी आहे सर्वे नंबर 77 आणि 78. लायब्ररी हा सर्वे नंबर 77 आणि 78.
19 गुंठे जागा. डम्पिंग यार्ड आहे सर्वे नंबर 76 आणि 84 मध्ये 71 गुंठे जागा. 76 आणि 84. 76 आणि 84. 71 ओके. ग्रेव्ही यार्ड म्हणजे मृत जनावरांना पुरण्याची जी जागा असते. ग्रेव्ही यार्ड काय म्हणतात त्याला? मृत जनावरांना पुरण्याची जागा. ग्रेव्ही यार्ड. सर्वे नंबर 75, 76 आणि 84. 75, 84 55 गुंठे जागा. त्यानंतर एज्युकेशन कॉम्प्लेक्स शैक्षणिक संकुल 78 सर्वे नंबर 78 मध्ये 31 गुंठे जागा. त्यानंतर व्हेजिटेबल मार्केट भाजीपाला मार्केट 78 मध्ये भाजीपाला मार्केट 39 गुंठे जागा. त्यानंतर कमर्शियल कॉम्प्लेक्स म्हणजे वाणिज्यिक आपण गाळे वगैरे बांधतो नगरपंचायत मार्फत त्यासाठी 79 सर्वे नंबर 79 मध्ये किती? सर्वे नंबर 79 मध्ये 45 गुंठे जागा. मटन किंवा फिश मार्केट सर्वे नंबर 80 मध्ये. वाभळे वैभववाडी नगरपंचायतीच्या हद्दीत नगरविकास खात्याच्या वतीनं विकास आराखडा बनवण्यात आलाय. एकूण 19 योजनांसाठी शहरातील विविध भागातील जमिनी आरक्षित करण्यात आल्यात. याबाबतची माहिती नगराध्यक्षा श्रद्धा रावराणे आणि मुख्याधिकारी प्रतीक थोरात यांनी पत्रकार परिषदेत दिली. शहरात नेमकं कुठं आरक्षण पडलंय पाहूया. आपल्याला कोणतंही शहर स्थापन झाल्यानंतर 3 वर्षात शहर स्थापन झाल्यापासून 3 वर्षापर्यंत आपल्याला शहराचा विकास आराखडा मंजूर करायचा असतो. ही प्रोसेस आतापर्यंत लांबलेली होती विविध कारणामुळे. ही प्रोसेस आता आपण बऱ्यापैकी त्या प्रोसेसच्या अंतिम टप्प्यात आलो आहोत आणि त्या अंतिम टप्प्यात त्या कायद्याच्या कलम 26 नुसार आपण विकास आराखड्याचा जो ड्राफ्ट आहे मसुदा आहे तो मसुदा आपण राजपत्रात दिनांक 31 तारखेला प्रसिद्ध केलेला आहे. 31 जुलै रोजी तो प्रसिद्ध केलेला आहे आणि त्यामध्ये लोकांना त्यामध्ये काही हरकती किंवा सूचना असतील त्या सूचना घेण्यासाठी लोकांना 30 दिवसाची मुदत दिलेली आहे. तो जो मसुदा आहे किंवा जो ड्राफ्ट पब्लिश केलेला आहे तो नगरपंचायत कार्यालयामध्ये सर्वांसाठी अवेलेबल आहे आणि त्याचा जो नकाशा आहे तो सुद्धा नगरपंचायत कार्यालयामध्ये लावलेला आहे. आणि दुसरं ठिकाण म्हणजे जे नगररचना विभाग आहे सिंधुदुर्ग शाखा तिथेही तो सर्वांसाठी अवेलेबल आहे. लोक तिथं पाहू शकतात आणि ज्यांना त्याच्यावर हरकती किंवा सूचना असतील तर लोकांना नगरपंचायत कार्यालयाकडून एक फॉर्म मिळेल. त्या फॉर्मवर ते हरकती आणि सूचना 30 दिवसाच्या लोकांना जमा करण्याचे आम्ही आवाहन केलेले आहे. 30 दिवसाच्या म्हणजे कधी? 30 दिवसाची मुदत 31 जुलै पासून 31 ऑगस्ट पर्यंत. सगळा 100% क्षेत्रावरचा डीपी प्लॅन आम्ही तयार केलेला आहे. त्यामध्ये 58% क्षेत्रावर ग्रीन झोन टाकलेला आहे आणि 58% आणि 19 आरक्षण एकूण त्यामध्ये प्रस्तावित केलेले आहे. हे कुठे आहे? त्याला सर्वे नंबर 43P 43P आणि जागा किती त्याच्यासाठी आहे? 0.43 हेक्टर म्हणजे 43 गुंठे. त्यानंतर गार्डन आहे 53 गुंठे 47 सर्वे नंबर 47 मध्ये. स्पोर्ट कॉम्प्लेक्स आहे 59 गुंठे सर्वे नंबर 46 आणि 47 मध्ये. त्याला जागा किती आहे? 59 गुंठे सर्वे नंबर 46 आणि 47. क्रेमेशन ग्राउंड काय? क्रेमेशन ग्राउंड म्हणजे जे लोकांना पुरण्यासाठी जागा असते ना ते स्मशानभूमी थोडक्यात 23 गुंठे आहे सर्वे नंबर 50 मध्ये. सर्वे नंबर 50 मध्ये. त्यानंतर वॉटर हे किती आहे जागा? 23 गुंठे. वॉटर ट्रीटमेंट प्लॅन्ट जलशुद्धीकरण केंद्र सर्वे नंबर 77 मध्ये.
81 गुंठे जागा आहे त्यासाठी. सर्वे नंबर 77. 81 गुंठे. लायब्ररी आहे सर्वे नंबर 77 आणि 78. लायब्ररी हा सर्वे नंबर 77 आणि 78. 19 गुंठे जागा. डम्पिंग यार्ड आहे सर्वे नंबर 76 आणि 84 मध्ये. 71 गुंठे जागा. 76 आणि 84. 76 आणि 84. 71. 71 गुंठे. ओके. ग्रेव्ही यार्ड म्हणजे मृत जनावरांना पुरण्याची जी जागा असते. ग्रेव्ही यार्ड काय म्हणतात त्याला? मृत जनावरांना पुरण्याची जागा. ग्रेव्ही आहे. हा. सर्वे नंबर 75, 76 आणि 84. 75, 84. 55 गुंठे जागा. त्यानंतर एज्युकेशन कॉम्प्लेक्स शैक्षणिक संकुल 78 सर्वे नंबर 78 मध्ये 31 गुंठे जागा. त्यानंतर व्हेजिटेबल मार्केट भाजीपाला मार्केट 78 मध्ये भाजीपाला मार्केट 39 गुंठे जागा. त्यानंतर कमर्शियल कॉम्प्लेक्स म्हणजे वाणिज्यिक आपण गाळे वगैरे बांधतो नगरपंचायत मार्फत त्यासाठी 79 सर्वे नंबर 79 मध्ये. किती सर्वे नंबर 79 मध्ये 45 गुंठे जागा. मटन किंवा फिश मार्केट सर्वे नंबर 80 मध्ये गुंठे जागा. दुसरं एक प्लेग्राऊंड आहे प्लेग्राऊंड. हा सर्वे नंबर 4 आणि 9 मध्ये. त्यासाठी जागा आहे 31 गुंठे. त्यानंतर ड्रामा थिएटर म्हणजे नाट्यगृह सर्वे नंबर 11 मध्ये 53 गुंठे. नंतर सिवेज ट्रीटमेंट प्लॅन मलनिस्सारणाचा जो हे असते मलनिस्सारणासाठी आपण जो प्लॅन्ट बांधतो तो 15 सर्वे नंबर 15 आणि 18 मध्ये 56 गुंठे जागा. जे आपण अंडरग्राऊंड हे करतो त्याने जे मलनिस्सारण करण्यासाठी जो फिल्टर प्लॅन्ट असतो शेवटला तो किती जागा? 56 गुंठे. त्यानंतर हे म्युन्सिपल ऑफिस सर्वे नंबर 46 आणि 47 मध्ये 53 गुंठे जागा. पार्किंग आहे ते सर्वे नंबर 40 मध्ये 20 गुंठे जागा. अजून एक आहे ते एक्सटेन्शन टू बीजी माहिती घेतो ठिकाणी त्यासाठी सर्वे नंबर 37 मध्ये दिलेला आहे 32 गुंठे जागा. सर्वे नंबर 37 मध्ये काय आहे ते स्टेशन? एक्सटेन्शन टू बीजी म्हणजे ते बहुतेक ब्युरियल ग्राउंड असेल म्हणजे पुरण्याची जी जागा असते ना 32. ठीक आहे मी तुम्हाला सांगतो तेव्हा. अजून काय? एवढेच 19 चालेल ना. आता हे मग हे डीपी प्लॅन केला हा कोणी केलाय? हा नगररचना विभाग सिंधुदुर्ग यांच्यामार्फत त्यासाठी आपण अधिकारी जो अपॉइंट करायचा असतो नगरपंचायतीची जी हे आहे बॉडी आहे त्यांनी अधिकारी अपॉइंट करायचा असतो तो नगररचना विभागाचा जे एडीटीपी आहे सहाय्यक संचालक नगररचना विभाग सिंधुदुर्ग त्यांना आपण अपॉइंट केलेलं 2022 साली.
मग त्यांनी तो तयार केलेला आहे आणि तो आपल्याकडे जमा केलेला आहे. म्हणजे ह्याची काही नियमावली वगैरे असते का? आहे त्याचं मॅन्युअल आहे, त्या मॅन्युअलनुसारच त्यांनी नियमानुसार बनवलेला असतो. मग अशी एखाद्या घरावरती वगैरे असं आरक्षण एखाद्या घरावरती आरक्षण असेल तर त्याने ऑब्जेक्शन जर घेतलं पण ते घरावरती म्हणजे त्याची पाहणी केल्याशिवाय पाहणी केली असणार ते. मग ते घरावर चालतं असं पाहणी करून केला असेल त्यांनी, जर चुकून त्यांच्याकडून झाले असेल किंवा त्यांच्या लक्षात जर आले नसेल की इथं घर होतं. उदाहरणार्थ आपला जो हे विद्यमान वापर नकाशामध्ये आधीचा नकाशा होता तो 2022 साली तयार, म्हणजे जे आता जमिनीचा जो वापर होता. अशा काही हरकती त्या आल्यात की म्हणजे माझं घर पूर्वीचं आहे त्याच्यावरती आता आरक्षण लेखी अजून आलेले नाहीत, कोणती लोक येऊन भेटतात, त्यांना सांगितलं आम्ही हरकती घ्या, हरकतीमध्ये त्या निघून जातील. किंवा अशी फळझाडं वगैरे असली तर त्याच्यावर आरक्षण टाकता येतं म्हणजे फळझाडावर ऍग्रिकल्चर प्लॉट असेल तर टाकता येतं. अगोदर पुन्हा असेल त्याचं काय GR वगैरे तर त्याचं त्यांना त्यांनी सगळं त्यांच्या जे नियम आहेत ना त्या नियमानुसार त्यांनी बनवलंय. फक्त यामध्ये आम्हाला फक्त पब्लिश करायसाठी त्यांनी दिलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे जिथे फळझाडं असतात त्याचं जे मूल्यांकन असेल ते नाही फळझाडं जी असतात अशा प्रकारची तर त्याच्यावरती इतर भात पीक वगैरे असेल तर तिथे करता येईल. पण आंबा, काजू, नारळ, सुपारी अशी जर फळझाडं असतील तर त्याच्यावरती आरक्षण म्हणजे असं आरक्षित करता येत नाही. काय होईल आता हे जे तुम्ही ऑब्जेक्शन घ्या त्यांना ते 7 सदस्यीय समिती आहे, त्यामध्ये 3 आपले नगरसेवक असतील आणि 7 त्यांचे तज्ञ व्यक्ती असतील की जे रिटायर असतील, 3 त्यांच्या डिपार्टमेंटचे तज्ञ व्यक्ती रिटायर असतील आणि 1 पर्यावरण तज्ञ, अशी 4 सदस्य शासन नियुक्त करणार, 3 आपण नियुक्त केले. ती समिती त्यामध्ये निर्णय घेईल. आता ही तुम्ही काही जागा जे म्हणजे हे केली म्हणजे आरक्षित केली त्याच्यापैकी काही जागा अशा आहेत की उदाहरणार्थ तुमचं फायर ब्रिगेड त्याला कुठेतरी 40-42 गुंठे अशी कुठल्याही नगरपंचायतीकडे आपण जर बघितलं तर अशी एवढी जागा ऍक्वायर केलेली नाहीये. म्हणजे वैभवडीत काही नवीन मॉडेल वगैरे काय करायचं आहे असं तुमचं काही प्लॅन आहे? आता काय बेसिकली हा संपूर्ण जे तयार केले ते नगररचना विभागाने केले आणि हे पूर्णपणे सिक्रेट होतं. त्यामध्ये कोणत्याही नगरसेवक किंवा मुख्याधिकाऱ्याला पण याच्याबद्दल काहीच माहिती नव्हती की त्यांनी कोणत्या जागेमध्ये आरक्षण टाकलं. कणकवलीचं फायर ब्रिगेड केवढं किती जागेत आहे ते ऑफिसच्या पाठीमागच आहे. बरोबर ना. ह्यामध्ये कुणाला नगरपंचायत कार्यालयामध्ये कुणाला याच्याबद्दल काहीच माहिती नव्हतं कारण ते सिक्रेटच असतं. ओके. आता त्यामध्ये आपण ज्यावेळी ऑब्जेक्शन घेऊ त्यामध्ये त्या ऑब्जेक्शन मध्ये आपण त्यांना सांगू शकतो की बाबा एवढी रिक्वायरमेंट तुम्ही कोणत्या आधारे घेतलेली आणि ती कमी करून द्या आम्हाला, किंवा ते जे ठिकाण तुम्ही चुकीच्या ठिकाणी टाकलेले आहे तर ते ठिकाण आम्हाला बदलून द्या, असं आपण करू शकतो. त्याचा अहवाल शासनाला जाईल. ते ठीक आहे, पण तो लोकांसाठी तुम्ही म्हणजे हे आरक्षण जे आहे म्हणजे एखाद्याच्या घरावर टाकतो म्हणजे त्याने आता हरकती घ्यायच्या, त्याने पुन्हा काही तुमच्या काही तारखा म्हणजे काय असते त्या सगळ्या प्रक्रियेत जायचं, हे नुकसान आहे ना लोकांचं. श्री भाईसाहेब सावंत माध्यमिक विद्यालय माझगाव इथं 10वीतील विद्यार्थ्यांसाठी मोफत शैक्षणिक मोबाईल ॲपचं वाटप करण्यात आलं. हा उपक्रम रोटरी क्लब ऑफ सावंतवाडी आणि रोट्रॅक क्लब ऑफ सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमानं राबवण्यात आला. या ॲपद्वारे विद्यार्थ्यांना बोर्डाच्या नवीन अभ्यासक्रमानुसार सर्व विषयांची पाठ्यपुस्तकं, प्रत्येक पाठाचा स्वाध्याय, मुद्देसूद उत्तरांसह मार्गदर्शन, ॲनिमेटेड व्हिडिओ लेक्चर्स तसेच व्याकरण, लेखन कौशल्यांचं प्रशिक्षण मिळणार आहे. या कार्यक्रमात रोटरी क्लबचे अध्यक्ष रोट्रॅक ॲडव्होकेट सिद्धार्थ भांबुरे, सचिव रोट्रॅक सीताराम तेली, रोट्रॅक सुधीर नाईक, प्रदीप शेवडे तसेच रोट्रॅक क्लबचे अध्यक्ष रोट्रॅक सिद्धेश सावंत, सचिव रोट्रॅक अवधूत राणे, खजिनदार रोट्रॅक कुणाल सावंत, ZRR भावेश भिसे, श्रिया मटकर, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक उन्नतीसाठी केलेल्या या उपक्रमाचं पालक शिक्षकांकडून विशेष कौतुक करण्यात येत आहे. नारळी पौर्णिमेनिमित्त मालवण येथील शिल्पा यतीमखोत मित्रमंडळ आयोजित स्वराज्य संघटना, सिंधू रक्त मित्र प्रतिष्ठान, कोकण वाईल्ड रेस्क्युअर सिंधुदुर्ग, सेवते प्रतिष्ठान यांच्या सहकार्यानं महिलांसाठी राज्यस्तरीय नारळ लढवणे स्पर्धा 8 ऑगस्टला दुपारी 3 वाजता मालवण बंदर जेटी इथं होणार आहे. गेली 10 वर्ष आयोजित होणाऱ्या या भव्य दिव्य स्पर्धेचं यावर्षी 11वं वर्ष आहे. बहुसंख्य महिलांच्या उपस्थितीत या स्पर्धेचा थरार रंगणार आहे, अशी माहिती शिल्पा यतीमखोत यांनी पत्रकार परिषदेत दिली. जय शिवराय. सर्वांना नमस्कार.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे भूमी मालवण शहर आणि मालवण शहरात होऊ घालणारी आपली येणारी नारळी पौर्णिमा जी ऐतिहासिक असा सण आहे, इतिहास आहे त्या सणाला. असा सण गेले कित्येक वर्ष सागर किनारपट्टी भागात साजरा केला जातो आणि त्या अनुषंगाने नारळ लढविणे ही एक परंपरा होती जी पुरुष प्रधान होती आणि ती महिला प्रधान करण्यात गेले 10 वर्ष समस्त स्वराज्य संघटना असेल, सिंधुरक्त मित्र प्रतिष्ठान असेल, कोकण वाईल्ड रेस्क्युअर सिंधुदुर्ग असेल, सेवते प्रतिष्ठान असेल, सौ शिल्पा यतीन खोत मित्रमंडळ या सगळ्याच्या मदतीने आज ती स्पर्धा जी काही वर्षापूर्वी तालुका स्तरावर झाली होती त्यानंतर ती जिल्हा स्तरावर आणि हळूहळू आता त्याचं रूप राज्यस्तरीय असं रूप झालेलं आहे. तर भव्यदिव्य अशी महिला नारळ लढविणे राज्यस्तरीय 2025ची जी स्पर्धा नारळ लढविणे आहे ती आपल्या मालवण बंदर जेटीवर वर्षानुवर्ष होत आहे. अगदी नित्यक्रमाने सातत्य आहे त्या पद्धतीने होणार आहे. तर 8 ऑगस्ट ठीक 3 वाजता मालवण बंदर जेटी इथे समस्त माऊली वर्गाला आमंत्रण आहे आणि त्या अनुषंगाने आज आपण समस्त मीडियासमोर आज त्याचं आपण डिक्लेरेशन करत आहोत. तर ते स्पर्धेचं प्रारूप असं असणार आहे की ती पुरुषप्रधान संस्कृती खोडण्यात महिला प्रदान करण्यात या समस्त महिलांना यश आलेलं आहे आणि त्या यशाचं एक 11वं वर्ष आता गाठत आहोत आणि त्या 11व्या वर्षात त्या स्पर्धेला प्रथम पारितोषिक जे असतं ते सोन्या चांदीने मडवलेला असा मानाचा नारळ आणि तो चषक, सोन्याची नथ, सोन्याचं कॉईन आणि माझी इरकल ब्रँडचा पैठणी, तसेच उपविजेता जो असणार त्याला सोन्याची नथ, पैठणी, तृतीय उत्तेजनार्थ जो असणार तृतीय त्या स्पर्धकाला सोन्याची नथ आणि पैठणी आणि उत्तेजनार्थ 5 नंबर इथे काढण्यात येणार आहेत. त्यांना मिळणार चांदीने मडवलेली एक देवी देवतांची अशी सुंदर अशी प्रतिमा. तसेच लकी ड्रॉ प्रेक्षक वर्गासाठी आहे, खुला लकी ड्रॉ आहे. तिथे लहान मुलापासून महिला वर्गांपासून पुरुष वर्ग सगळ्यांनीच ते लकी ड्रॉ घ्यायचं आहे. लकी ड्रॉचं ही प्रारूप असं खूप छान आहे. प्रथम सोन्याची नथ आणि द्वितीय चांदीचे मडवलेलं देवी देवतांची प्रतिमा आहे, चांदीच्या वस्तू आहेत, चांदीचे कॉईन आहेत, असे भेटवस्तू लकी ड्रॉला मिळणार आहेत. आणि त्या लकी ड्रॉला उपस्थित असणाऱ्या प्रेक्षक वर्गाने एकदा लकी ड्रॉ कुपन काढलं की तिथून थोडा वेळ हलायचं नाही आहे जोपर्यंत लकी ड्रॉ डिक्लेअर होत नाही. तसेच स्वराज्य ढोलताशा पथक हे एक नाविन्यपूर्ण यंदा आज सादरीकरण होणार आहे. महाकाल थीम असणार आहे. अशा छान पद्धतीने ती स्पर्धा संपन्न होणार आहे. तर त्या स्पर्धेचं आज इथे आपण डिक्लेरेशन करत आहोत. त्यासाठी आपल्याला मालवणवासीय म्हणजे मालवणातील व्यापारी वर्ग असतील, मालवणातील सेवाभावी संस्था असतील, मालवण आणि इतर ग्रामीण भाग व मालवणातील बाहेर ज्या शिल्पाखोत मित्रमंडळाचे जे सदस्य आहेत ते सगळ्यांच्याच मदतीने, तसंच पुना गाडगीळ कुडाळ ज्वेलर्स, जगन्नाथ गंगाराम पेडणेकर सावंतवाडी ज्वेलर्स आणि चंद्रवदन कुडाळकर सोनार, अण्णाजी कारेकर या सगळ्यांचा आपल्याला एक साथ लाभलेली आहे. एक सुप्रसिद्ध असे हे ज्वेलर्स आहेत. अशा पद्धतीने येणाऱ्या 8 तारीखला 2025ला ठीक 3 वाजता मालवण बंदर जेटी इथे आपल्या समस्त माऊली वर्गांना जमायचं आहे आणि माऊली वर्गांसोबत येणाऱ्या लहान मुलांवर अन्याय का असं म्हणत आम्ही दरवर्षी लहान मुलांच्याही नारळ लढवायच्या स्पर्धा आपण घेत असतो. तर त्यांनाही खूप छान छान नाविन्यपूर्ण अशी बक्षिसं भेटवस्तू देण्यात येणार आहेत. प्रथम जे नावनोंदणी करणार आहेत त्यांच्यासाठी अशी खास आकर्षित अशी भेटवस्तू आहे.
सर्वांना हे मी डिक्लेरेशन करत आहे. समस्त सौ शिल्पा यतीन खोत मित्र मंडळ, स्वराज्य संघटना, सेवते संघटना, सिंधुरक्त मित्र प्रतिष्ठान, कोकण वाईल्ड रेस्क्युअर या सगळ्यांच्या सेवाभावी संस्थांच्या वतीने आणि मालवणवासियांच्या वतीने आम्ही इथे सगळ्यांना आमंत्रित करत आहोत. या सगळ्या कार्यक्रमाचं जे पारितोषिक जे चषक अनावरण आहे ते दिनांक 7 ऑगस्टला दुपारी 3 वाजता फोकांडा पिंपळ येथे संपन्न होणार आहे. धन्यवाद. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील रत्नागिरी जिल्ह्यातील धक्कादायक माहिती पुढे आली आहे. रत्नागिरीत 50,000हून अधिक अर्ज छाननी प्रक्रियेमध्ये रद्द झालेत. जिल्ह्यात या योजनेला प्रचंड प्रतिसाद मिळाला. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सुरू झालेल्या या महत्त्वाकांक्षी योजनेसाठी जिल्ह्यात आतापर्यंत 4,24,440 महिलांनी नोंदणी केली. मात्र या प्रचंड प्रतिसादासोबतच एक चिंताजनक बाबही समोर आली. एकात्मिक बालविकास कार्यालयाकडून ही माहिती मिळाली आहे. जिल्ह्यात एकूण नोंदणी केलेल्या महिलांपैकी तब्बल 50,798 अर्ज विविध कारणांमुळे रद्द करण्यात आलेत. अर्ज रद्द होण्यामागे मुख्य कारण म्हणजे एकाच कुटुंबातील 2 पेक्षा जास्त महिलांची नोंदणी, 20 वर्षाखालील आणि 65 वर्षावरील महिलांचे अर्ज. या मोठ्या संख्येमुळे पात्र महिलांना योजनेचा लाभ मिळवून देण्याचं मोठं आव्हान प्रशासनासमोर उभं राहिलंय. रत्नागिरीत सर्वाधिक नोंदणी रत्नागिरी तालुक्यात झाली आहे, जिथं 54,137 महिलांनी अर्ज केले आहेत. त्यानंतर चिपळूण तालुक्यात 43,831 आणि संगमेश्वर तालुक्यात 32,567 इतक्या महिलांनी ही नोंदणी केली आहे. नोंदणीसाठी डिजिटल माध्यमांचा प्रभावी वापर दिसून आलाय. 2,74,453 महिलांनी मोबाईल ॲपद्वारे तर 1,49,987 महिलांनी पोर्टलद्वारे नोंदणी केली आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येनं अर्ज रद्द झाल्यामुळे अनेक महिला योजनेच्या लाभापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. सिंधुदुर्गातील आरोग्य यंत्रणेनं घेतला आणखीन एक बळी. मालवण बाजारपेठेत पाणी आणि कोकणातील 50,000 लाडक्या बहिणींचे अर्ज रद्द. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.